कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. विजयदुर्ग ग्रामविकास मंडळ आयोजित किल्ले विजयदुर्ग दीपोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उपाटाचे नेते अतुल रावराणे यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.